फायनली आम्ही आता बाबूशाच्या घराकडे पोचलो. तर त्यांची आता संडे असल्यामुळे त्यांचं जरा काम चालू आहे, जरा सगळे अजून वाजले 10:30. आम्ही आपले काय पाहुण्यासारखे येलो, पण त्यांची अजून आवरावरच चालू आहे. ऋतू आता उठला आणि आता मी चेक करते हो माईकचा आवाज कसं काय बंद आहे होता तो म्हणून आता चेक करते आता आवाज कसा येतो मग बघूचो. रोज होते की नक्की परिवाराची जिम्मेदारी घेताना माझा भाऊ. याच्यातला तुला काय पाहिजे ते बघ. म्हणजे माझ्या नको? भावाला काय काय करावं लागतं. मग ठीक आहे, मग आपला घेऊन जातो आम्ही. नको ना? या आयुष्याचं सुख आहे की दुःख आहे ते तूच सांग. नाहीला जाय. लोकांच्या रात्रीच येणार आहे. किचन खाली गेला असता. किचन तसा शेगडी बिगडी ऋतूची तयारी चालू असल्यामुळे आम्ही जरा पॉज घेतलेलो. शेगडी होती ना रे. असा रे सर असं आहे. अच्छा मग इकडे अच्छा किचन इकडे पूर्ण क्लिअरच आहे. तर एकंदरीत आम्ही पोचलो, पण प्रॉब्लेम असं होईल माझ्या कॅमेरा की आवाज येणार नाही. आणि आमचं स्ट्रगल करणारा भाऊ युट्यूबच्या शोधात युट्यूबच्या व्लॉगसाठी काही करायला तयार आहे, पण कॅमेरा काही साथ देत नाही. कॅमेऱ्यानं लपडे गेली आपल्या, सॉरी माईकने लपडे केल्या. चाय नको रे, आम्ही नाश्ता करून दिलो आता. नको नको ग्रिल बिल लावले. हा ग्रिल हल्ली लावले. चाललंय यार ग्रिल हल्ली घेतलं फॅक्टरी. हे बाबू इकडे माझ्याकडे झालं बोल मरे जवळ घ्या. बोल रे ऋतू बोल. बोल तू बोलतोय ते स्पीच बोलतेस ते बोल ना स्कूलमध्ये. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. बोल बोल ना ऋतू, बोल ना. अगं बोल. आपल्याला एक फोटो काढायचा लवकर ये ना. ऐसा मत कर यार. फोटो युट्यूबवर दिसणार तू. सगळ्यांना दाखवायला भेटेल फ्रेंड्सला तुझ्या. जर बोल ना ऋतू बोल. व्हॉट इज दिस? काला हिट असं आपलं कॅमेरा बाबा. तू बघू ना ते ना. नाही मी पहिल्यांदाच बघते मध्ये. बघू ना काय कॅमेरा.